उद्धव ठाकरे यांनी दैनिक सामनाच्या अग्रलेखातून टोला लगावला आहे तो असा की शरद पवार यांच्या पाठोपाठ मायावती यांनी ही लोकसभा निवडणुकीतून माघार घेतलीय. या माघार नाट्याचे महत्व इतकंच की पवार आणि बहन मायावती हे दोघे पंतप्रधानांचे संभाव्य उमेदवार होते. निदान पंतप्रधान पदाचे स्वप्न तरी ते पाहत होते, पण पवारांनी माढ्यातून आणि मायावती यांनी उत्तर प्रदेशातून निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं. यात धक्कादायक असे काहीच नाही असा चिमटा उद्धव ठाकरे यांनी काढला. पाहुयात काय म्हणतोय सामना. मायावती यांनी असे सांगितले की मला देशभरात पक्षाचा प्रचार करायचा आहे, त्यामुळे लोकसभा निवडणूक लढवणार नाही. मायावती यांच्या पक्षाची जी ताकद आहे ती उत्तर प्रदेशातच, बाकी देशभरात त्यांच्या पक्षाला स्थान नाही, त्यामुळे देशात प्रचार करायचा म्हणून लढायचं नाही ही पळवाट आहे. अशी पळवाट पवार यांनी म्हाडा मतदारसंघात शोधली. तरुणांना संधी मिळावी यासाठी त्यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतलीय. आता हे तरुण त्यांच्या घरातच होते आणि ते मावळ लोकसभा मतदारसंघातून लढत आहे. पवार हे राष्ट्रीय राजकारणात पुराण पुरुष आहेत. नेहमीप्रमाणे विरोधकांची मोट बांधण्याचं काम ते करत आहेत, पण स्वतःच्या घरात आणि पक्षात ते अशी मोट बांधू शकले नाहीत. शेवटी त्यांनाच मैदान सोडावे लागले. तरुणांसाठी ही माघार असेल तर मग तरुण नेत्यालाच तिथून आधी उमेदवारी का दिली नाही. माढ्यातील तरुण तडफदार नेते रणजितसिंग मोहिते पाटील यांनी आता राष्ट्रवादीचा त्याग करून भाजपात प्रवेश केला.